हे गाईज वेलकम बॅक टू आवर यूट्यूब चॅनल DcodeBits. सो गाईज आजच्या व्हिडिओमध्ये आपण BI टॅग बद्दल बघणार आहोत किंवा लाईन ब्रेक कशी करायची किंवा एखादी लाईन नवीन लाईनवर कशी स्टार्ट करायची किंवा एखादा पॅराग्राफ मध्ये जर मल्टिपल लाईन असतील आणि एखादी लाईन आपल्याला नवीन लाईन पासून स्टार्ट करायची असेल तर ती कसं करायचं ते आपण आज बघणार आहोत. सो त्यासाठी BI टॅगचा आपण यूज करत असतो. सो मोस्टली लाईन ब्रेक करण्यासाठी किंवा एखादा पॅराग्राफ नवीन लाईनवर सुरू करण्यासाठी आपण BI टॅगचा यूज करत असतो. सो लाईन ब्रेक टॅग म्हणजेच BI टॅग इज अन एम्प्टी एलिमेंट किंवा एम्प्टी टॅग आपण म्हणू शकतो. एम्प्टी कंटेनर टॅग पण त्याला आपण म्हणू शकतो. अँड वी यूज इट टू ब्रेक अ लाईन्स. आणि BI टॅगचा आपण यूजच ब्रेक करण्यासाठी, लाईन ब्रेक करण्यासाठी करत असतो. So that is it ends the current line and continue with the content on the next line. तर BI टॅग एखादी एक्झिस्टिंग जी लाईन असेल तर तिला ब्रेक करून नवीन लाईन वर घेऊन जातो आणि नवीन लाईन वर ते जो काही पॅराग्राफ असेल किंवा एखादं काही कंटेंट असेल, टेक्स्ट असेल तर तो कंटिन्यू करत असतो. तर आपण एक्झाम्पल थ्रू समजून घेणार आहोत BI टॅगला. सो मागच्या व्हिडिओमध्ये आपण पॅराग्राफ टॅग बद्दल बघितलेलं. सो पॅराग्राफ टॅग आपण शिकलेलो की पॅराग्राफ टॅगचा यूज कसा होतो किंवा तीन चार जे काही पॉइंट्स होते की स्पेस कशी ऍड होते किंवा त्याच्या लाईन्स कमी जास्त कशा होतात पॅराग्राफच्या, तर या सगळ्या गोष्टी आपण लास्ट व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या होत्या. तर त्याचं एक्झाम्पल आपण इथे घेणार आहोत. तर आपण एक H1 एलिमेंट घेतला आहे, व्हॉट इज HTML, आणि P टॅग मध्ये आपण त्याचं आन्सर लिहिलेलं की HTML इज अ मार्कअप लँग्वेज अँड इट इज यूज फॉर डिफाइनिंग अवर वेब पेज स्ट्रक्चर. ओके. सो आता ह्या सेंटेन्स मध्ये BI टॅगचा यूज पुढे करणार. तर आधी आपण याचं जे रिझल्ट आहे तो रिझल्ट आपण वेब पेजवर बघणार आहोत. इथे जर तुम्ही गेलात आपल्या ब्राउझरवर तर तुम्हाला इथे जर तुम्ही गेलात तर तुम्हाला इथे ब्राउझरवर H1 एलिमेंट आणि पॅराग्राफ एलिमेंट हे दोन्ही एलिमेंट इथे दिसत असतील. तर H1 मध्ये तर आपण व्हॉट इज HTML लिहिलेलं आहे आणि पॅराग्राफ मध्ये आपण HTML is a markup language and it is used for defining our web page structure. तर हे त्याचं आन्सर आपण पॅराग्राफ मध्ये लिहिलं आहे. तर आता मला असं हवं आहे की फर्स्ट लाईनला, ह्या पॅराग्राफ मध्ये फर्स्ट लाईनला फक्त HTML is a markup language हेच यायला पाहिजे आणि सेकंड लाईनवर इट इज यूज फॉर डिफाइनिंग अवर वेब पेज स्ट्रक्चर हे यायला पाहिजे. मला असं हवं आहे ते. तर मग यासाठी मी काय करणार, तर यासाठी मी जस्ट जो BI टॅग आहे तो BI टॅग या ठिकाणी इथे पेस्ट करणार. म्हणजे त्या BI टॅगचा इथे आपण यूज करणार. सो आपण जस्ट इथे BR लिहिणार. तुम्ही अशा प्रकारे पण लिहू शकतात किंवा BR असं लिहिलं तर आपल्याला सजेशन देतं. जे आपलं कोड एडिटर आहे त्यावर आपल्याला जस्ट एंटर करायचं आहे तर तो BI टॅग इथे एंटर होऊन जाईल. तर इथे जी क्लोजिंग लाईन असते ती इथे येत नाही. तर तुम्ही तिथे तिला ऍड करू शकतात तुमच्याकडून. दिस इज अ बेस्ट प्रॅक्टिस. तर लाईन नेहमी इथे ऍड करा, क्लोजिंग लाईन. ओके. सो इथे आपण BI टॅग यूज केल्यानंतर ते जर आपण आता इथे याला सेव्ह केलं आणि ब्राउझरवर बघितलं तर इट इज यूज फॉर डिफाइनिंग अवर वेब पेज स्ट्रक्चर. ही जी लाईन आहे ही लाईन तुम्हाला नेक्स्ट पेजवर बघायला मिळेल. तर आपण काय करणार, याचं डुप्लिकेट करून घेऊ. इथे वरती पण घेऊया आणि इथला BI टॅग जो आहे तो रिमूव्ह करूयात. तर तुम्हाला डिफरन्स कळेल लगेच. सो आपण आता ब्राउझरवर जाणार आहोत. ठेवा. तर आपला जो फर्स्ट पॅराग्राफ आहे यामध्ये आपण BI टॅगचा यूज केलेला नाही, म्हणून हा जो पॅराग्राफ आहे हा सिंगल लाईनवर सलग प्रिंट झालेला आहे की HTML इज अ मार्कअप लँग्वेज अँड इट इज यूज फॉर डिफाइनिंग अवर वेब पेज स्ट्रक्चर. ते एकच लाईन प्रिंट झाली. पण ह्या सेकंड पॅराग्राफ मध्ये आपण इथे BI टॅगचा यूज केलाय, म्हणून त्याने काय केलं की HTML इज अ मार्कअप लँग्वेज हे फर्स्ट लाईनला घेतलं आणि त्यानंतर आपण इथे BI टॅग यूज केला, म्हणून त्याने त्याची पुढची BI टॅगच्या पुढची जी लाईन होती ती त्याने नवीन लाईनवर सुरू केली. न्यू लाईनवर त्याने इथे प्रिंट केली इट इज यूज फॉर डिफाइनिंग अवर वेब पेज स्ट्रक्चर. जर तुम्ही याला इन्स्पेक्ट करून बघाल तर तुम्हाला खालती पण तुमच्या डॉम ट्री मध्ये ते दिसेल. दिस इज अवर P टॅग, P एलिमेंट. तर तुम्हाला P एलिमेंट मध्ये दोन सेक्शन दिसतील. तर फर्स्ट सेक्शन मध्ये HTML इज अ मार्कअप लँग्वेज हे तुम्हाला इथे दिसेल आणि BR टॅग तुम्हाला इथे दिसेल आणि BI टॅग नंतर इट इज यूज फॉर डिफाइनिंग अवर वेब पेज स्ट्रक्चर. तर एकाच पॅराग्राफच्या एलिमेंट मध्ये आपण दोन लाईन इथे जनरेट केल्या. तर अशा प्रकारे आपण BI टॅगचा यूज करत असतो. अँड दिस इज अवर BI टॅग. सो इथे स्क्रीनशॉट वर पण तुम्ही बघू शकत असाल. तर इथे आपण एक एक्झाम्पल घेतलेलं आहे कोडिंगचं. P टॅग मध्ये आपण वेलकम टू DcodeBits BI टॅग लावणार आणि दिस इज ऑनलाईन ट्रेनिंग प्लॅटफॉर्म. सो जी
लाईन आहे ती नेक्स्ट लाईनला प्रिंट झालेली आहे. सो इथे तुम्ही पण कोड आणि कोडचा जो काही रिझल्ट आहे तो एकाच स्क्रीनवर तुम्ही इथे बघू शकतात आणि अकॉर्डिंगली तुम्ही प्रॅक्टिस पण करू शकता. सो गाईज दिस इज फॉर अ BI टॅग आणि आज आपण इथेच थांबणार आहोत. एका नवीन टॉपिक सोबत एका नवीन व्हिडिओ मध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग द व्हिडिओ.